हॅलो एव्हरीवन, मी वर्षा आणि माझी सासूबाई तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहे बेसन पिठाच्या तिखट घाऱ्या। त्या कशा करायच्या? चला तर मग ह्या महालक्ष्मींना आपण ह्या तिखट घाऱ्या करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: एक मोठा चम्मच लाल मिरची पावडर, ही मीडियम तिखट आहे। त्यानंतर लागेल आपल्याला स्वादानुसार मीठ, अर्धा छोटा चम्मच हळद, एक मोठा चम्मच जिरं ओवाची पूड। जिरं आणि ओवा यांचं बारीक अशी मिक्सर मध्ये मी दळून घेतले, त्याची ही पावडर आहे। त्यानंतर लागेल आपल्याला एक छोटा चम्मच ओवा आणि बेसन पीठ घेतले 250 ग्रॅम। आता आपण हे पीठ भिजून घेऊया। या परातीमध्ये आपल्याला कोमट तेल टाकायचे, म्हणजेच मीडियम गरम। तर आपण साइडला मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय। यामध्ये आपल्याला घाऱ्या तळायच्या की नाही, हेच तेल कोमट केलेलं तेल मी या पिठामध्ये टाकते। यामध्ये आपण आता हे मीडियम गरम केलेलं तेल म्हणजेच कोमट तेल टाकून घेऊया। तर ह्या साईडची पळीने मी हे 2 चम्मच तेल टाकून घेतलेले, म्हणजे आपण अंदाज घेतला तर अर्धा कप मी हे तेल टाकून दिलेले। आता आपण हे मिक्स करूया। हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला तेलाचा पण चटका नको लागायला। यामध्ये मी आता हे सर्व मिश्रण टाकून देते। जिरा ओवा पावडर, मिरची पावडर, हळद, ओवा या मी हातावर अशा चोळून टाकते, म्हणजे याचा स्वाद आणि फ्लेवर खूप छान येईल। यामध्ये आपण आता स्वादानुसार मीठ टाकूया। आता आपण हे मिश्रण सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, असं छान असं एकजीव करून घेऊया। आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून हे भिजून घेऊया। आपल्याला हे पीठ असं घट्ट भिजायचं आहे, कारण की बेसन पीठ आहे, बेसन पीठचा हा चिकटपणा राहतो। जर या पिठात पाणी जास्त झालं तर ते आपल्याला लाटायला जमणार नाही, त्याच्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि असं घट्टसर पीठ आपल्याला हे भिजून घ्यायचं। आता हे पीठ असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे मी, जवळपास 5 ते 7 मिनिट हे व्यवस्थित मी हातांच्या मदतीने पीठ छान भिजून घेतलेलं आहे। आणि तुम्ही बघू शकतात किती छान हे व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे। हे असं व्यवस्थित मी असं घट्ट भिजून घेतलेलं आहे, म्हणजे कसं बेसन पिठाचा जो चिकटपणा आहे तो लागणार नाही। तुम्ही बघू शकता अगदी पेड्यासारखं छान असं मस्त पीठ झालेलं आहे आपलं। आता आपण ह्या पिठापासून असे छान एकसारख्या लाट्या करून घेऊया आणि मग यापासून घाऱ्या करूया। या पद्धतीने मी या साईडच्या लाट्या करून घेते। आपल्या पावशर बेसन पिठापासून 10 लाट्या ह्या रेडी झालेल्या आहे। मी आता ह्या लाटते। ह्या घाऱ्या लाटताना ह्या जर पोळपाटवर चिटकत असतील तर आपण याला पीठ लावू शकतो, नाही पीठ लावायचं तर तेल पण लावू शकतो। घारी ही लाटताना अशा हलक्या हाताने आपण लाटणं फिरवून ही व्यवस्थित अशी लाटायची। तर ह्या घाऱ्या आपल्याला कशा जाड कशा पातळ पाहिजे, तर अशी आपल्याला लेंथ पाहिजे, जाडपणी आणि बारीकपणी। ह्या पद्धतीने मी ह्या घाऱ्या लाटलेल्या आहे। तर आपण ह्या घाऱ्यांना डिझाईन जी टाकतो ना, तर फिरकी न फिरवता फिरकी येते, जी आपण शंकरपाळ्यांना फिरवतो, करंजींना फिरवतो, ती फिरकी न फिरवता आपण हाताने सुद्धा या दोघं बोटांच्या मदतीने आपण असे हे दाबायचे, म्हणजे याचा सुद्धा खूप छान असा शेप येतो। ही सर्व हाताची कला आहे। या पद्धतीने मी सर्व करून घेते। घाऱ्या या सर्व आपल्या लाटून झालेल्या आहे। आता आपण ह्या तळून घेऊया। तेल गरम झालेले आहे। आता यामध्ये मी ही घारी सोडते। गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवते। बघितलं तुम्ही किती छान अशी ही मस्त पुरी सारखी फुगली। ही अजून मागची साईड कच्ची आहे, आपण तिला थोडासा तांबडा कलर येईपर्यंत तळून घेऊया। तुम्ही बघू शकता किती छान अशा मस्त घाऱ्या या फुगल्या। या पद्धतीने मी आता सर्व या तळून घेते
आपल्या घाऱ्या हे रेडी आहे। हे बघा किती छान झाल्या की नाही। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट्समध्ये नक्की कळवा। चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।